ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेजी राणे साहेब यांनी मला वाटतं म्हणजे गुरुवारी ज्यावेळी इथे देवगड तालुक्यात होते त्यावेळी बापर्डे मंडळमधून सर्व आमच्या शेतकरी बांधवांनी पालकमंत्री नामदार नितेजी राणे साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आणि मी या कृषीच्या माध्यमातून त्यांना सूचना केलेली आहे की विमा कंपनी जी आहे ही वारंवार वेगवेगळं कारण दाखवून शेतकऱ्यांना कुठेतरी त्या लाभापासून वंचित राहण्याचं काम करत आहे. पण पालकमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की कुठच्याही परिस्थितीत जी आपली दोन मंडळं राहिलेली आहेत, बापर्डे मंडळ आणि देवगड मंडळ, ह्या दोन्ही मंडळाला जो हा 26-27चा आंब्याचं नुकसान झालेलं आहे आणि एवढं केव्हाही कुठच्याही वर्षी आंबा नुकसान झालेलं नव्हतं, ते ह्या देवगड तालुक्यामध्ये ह्या 26-27मध्ये नुकसान झालेलं आहे. आंबा पीक आलेलं नाही आणि संपूर्णपणे या देवगड तालुक्याला आंबा पिकाची जी रक्कम आहे ती विमा कंपनीकडून मिळावी ही साहेबांचाही प्रयत्न आणि साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की या देवगड तालुक्यामध्ये देवगड मंडळ आणि बापर्डे मंडळ या दोन्ही मंडळांना विमा कंपनीकडून पैसे द्यायला लावणार असं साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या संबंधित कृषी विभागाला आपण कृषीच्या बाबतीत ज्यावेळी हा विषय आला त्यावेळी विमा कंपनीकडे बापर्डे मंडळमधून 75 लाख रुपये शेतकऱ्याने आपल्या विमा कंपनीमध्ये पैसे भरलेले आहेत. आणि आज ज्यावेळी माहिती देताना कृषी विभागाकडून थोडीशी चुकीची माहिती समोर आलेली आहे की 16,000 रुपये आज त्या मंडळामध्ये मिळत आहेत हेक्टरी. हा विषय पूर्णपणे चुकीचा आहे, कारण शेतकऱ्यांनी एवढी जी रक्कम भरलेली आहे या देवगड मंडळमध्ये असू दे, बापर्डे मंडळ, सर्वच जी मंडळ आहेत त्याने आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या विमा कंपनीकडे 75 लाख तर आम्ही बापर्डे मंडळाने भरलेले आहे. आणि तसेच संपूर्ण या देवगड तालुक्यात जी मंडळ आहेत हवामान केंद्राची आणि कृषी खातं आणि विमा कंपनी, या विमा कंपनीने पूर्णपणे शेतकऱ्यांना जो फायदा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना जी नुकसान झालेले आहे त्या नुकसानीला ह्या टायमाला तरी 26-27मध्ये जी परिस्थिती शेतकऱ्यांना उद्भवलेली आहे त्या परिस्थितीमध्ये कुठच्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना तो जो विमा भरलेला आहे त्या विमा कंपनीकडून विमा मिळालाच पाहिजे ही आमची आजी मागणी आहे. आणि कायमस्वरूपी मिळत नाही तोपर्यंत मागणीच राहणार.